ते त्याच्या आईचंच ऐकते. बाय बाय नमस्ते, मी वर्षा. आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. हा माझा छोटा भाऊ आहे, हा माझा मोठा भाऊ आहे. पाहुण्यांसाठी मी लिंबू सरबत बनवते. 2 लिंबांचा छान सरबत बनवलेला आहे. ते एकदम दुपारी आलेत ना, बाहेर भरपूर ऊन आहे. आमची सुंदर पण आलेली आहे. आमची सुंदर आहे का? ही माझी वहिनी आणि तिचा मुलगा आहे. त्याला नाही सांगितलं फुकून प्यायला. सरबत ना वहिनीला बाबू, वहिनीला बरोबर आहे. सरबत चावून का? आमच्या गावाला तर 2दा गाराचा पाऊस आहे पण गारा बरे गाव सगळे बाबा ते बरे. कोणाचं लग्न बिग्न आहे का आता? लग्न असल्यामुळे गावाला काय पावसामुळे गेला काय बाहेर सगळा? नदीला पाणी आहे एवढे? पाणी आहे ना? मासे बिशे आहे का नदीला? काय आहेत का? तसं वन कुठेला आहे बरोबर तेच तोच मासा. आमची जी जातात का नाही मा काय नाही त्याच्या बघलो काय एवढं मग येतं मुक्काम करायचं, उद्या सकाळीच जायचं. जाऊन तुम्ही काय करणार आहे कधी? उद्या सकाळी कामाला लागणार आहे ना, इथून सकाळचं उठायचं आणि डायरेक्ट नाही दिवस 5:30ला निघले तू 8 वाजेपर्यंत पोहोचतील ना गावाला. दिवस जातो म्हणजे जातो. काय आता तुला सांगतो आता जरी निघलो नाही 4 वाजता वज म्हणलं तरी आमदार काढणार. उद्या सकाळी तुम्ही 5:30ला निघले ना, 8 वाजेपर्यंत घरी जाऊ. नाही बाया माणसं असले ते का अरे नाही. आता तुला सांगतो मी घरी 12-12:30 आलो. यांना म्हणलं आवडवर का लगेच निघायचं. मी जेवलो का लगेच निघणार कायचं निघायचं. झोपले काय मी म्हणलं आता यांचा आवाज 5 वर्ष 2 तास 15 मिनिटं. मी अलाराम लावला होता 15 मिनिटाचा. हा कधी उरकलं नाही. आम्हाला चिकन बिकन आणू. नाही चिकन नाही काय रे? मासे खाऊ, मासे खाऊ. पुरणपोळ्या खाऊ. तिकडे खाले गिरणार तुला म्हणलं नाही का तवा मागचे तवा खायला. संध्याकाळी जेवलोच नाही मग पुरणपोळ्या का नाही नको का बरं? आता एकदा खाल्लं मग तुम्ही तिखट खाल्ले म्हणले, मग इथं गोड करू नको दुसऱ्या दुसऱ्या
काय मागच्या वेळेस मी तसंच गेले मग तसं कुठे गेलो काय गाय मस्त माहिती चिवडा झालाय 16-17 गाय एवढे बाहेर मोठी आणि पाहतो कोण एवढ्या काय सगळेच पाहते ज्याच्या हातात पडेल त्यांनी ते काम करायचं आणि दूध दूध किती निघते त्याच्या काम दूध किती निघते सध्या आहे 40 लिटर रेट काय बरं वाढ रेट काय 36 रुपये ना पेमेंट होतं का टाइम महिन्याला होतं का आठवड्याला चारा पुरतो का तेवढा 16-17 काही घरचा थोडा फरी करी बाहेरचं खाद्य किती पैसे लागतात बरं तरी अंदाज महिन्याच खाद्य किती लागतात महिन्याच्या खाद्याला पैसे 25,000 रुपये एक पगार एक पगार का एक पगार खाद्याला घालायचा एक खर्च ठेवायचा एक चारायला म्हणून असं आहे का? 3 पगार तर 3 बघेल किती दिला मग कितवी 6वी सहावीचे पेपर दिले झाली का परीक्षा मग आता 7वीला जाते जाशील काही तुमच्या शाळेचं नाव काय रे शाळेचं नाव काय कोणतं नूतन कुठे आहे ती शाळा तुमची खडकुडे जातो कसं बसने जातो का असं हात बांधून खूप बसला शाळेत बसला की है ना असं बरं लाज ते भरपूर लाजला तो संपला माहिती का लाजायचं नसतं असं अजिबात चुकीच्या कामाला लाजायचं चांगल्या कामाला काय लाजायचं लई दामटा लई टाइम झाला आता दामटा गाडी असं काही गाडी नाही दामटायची नाही धीरे धावतो एकदा रावरीला नेलतं ना लई धावतो ते, अजिबात नाही धावतो काय म्हणते अजिबात नाही धावतो बोलतो काय अजिबात नाही गाडी धावतो ना मग ते वरिष्ठाला पाहिजे तसं धावतो कुठला आहे ना बसत नाही आठीकडे चल अरे खावड चालू बस पुरवत नाही तब्येतच खराब झाली पण काय रे काय रे काय झालं काय रडू नाही लई. रडू तेवढं तुम्ही नाही. करणार काय तेवढं पुरतं ते डोक्यात अरे मागे आलो तेव्हा म्हणलं बारीक करून टाक नाही फोटो काढायचे मग कसे काढायचे हे निघालून कसं काढायचे. बघत आहे का पिल्या कसं बघत आहे बाळा अरे तू थोडं तिथंच असं आहे का ते करायला लागलं का हो त्याला थोडं दिना मस्त करावं लागत होतं त्याला तिथे आता थोडं हे करून नये का तर ते चांगल्या रूपात यायचं ते इकडे घेऊन आले का मग ना तिथं बस मग बाबा आता आम्ही इतकं राहा परत येणार परत आता काय झाली भेट महत्वाची राहते राहणं काय कसं बघत थांबले काय आहे भेट लई महत्वाची रुद्र पहिल्यांदाच आपल्या घरी आलाय ना त्याच्यामुळे आपण त्याची थोडीशी टाळ गुरवाले तो भरून दे ना सांग इकडे बघ फोटो फोटो बघा छान छान बाय रुद्र गावाला चालला येऊ का ए, हो. जायचं का? घेऊन जाऊ ना त्याच्या आईची बायको